झाली कांद्याची बनवून बायको स्पेशल वाढदिवस. किती वर्ष झाले मला पण नाही माहिती हो. दरवर्षी येतो ना बँकेकडनं मेसेज. हा बघा तो असं शांत असतो. काय पडशील खाली बाबा लागेल. या काय सुगंध सुटलाय बापरे. खतरनाक सुगंध. मला तसं नाही, प्रत्येक बाईला जी किचन मध्ये 24 तास असते तिला आम्ही. हा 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 थोडंसं ऐक ना छोटा. हे बघा दिवाबत्ती करून झाले. बरं वाटतं देवाच्या पाया पडल्यावरती. आणि आता वाजलेत किती सकाळचे बघा 10 वाजलेत 10. बाहेरचं वातावरण तुम्हाला मी दाखवते. हे बघा असं ऊन पडलंय. म्हणजे आपलं रोजचं जे रुटीन आहे ना तेच चालू आहे. अंतरून बाहेर सुकत घातले भाग्या आणि शेरू यांचं. हे आपले धूप बनवलेलं ते सुकायला ठेवलेत. सुकतील ते 2 दिवसामध्ये. इथे त्यांच्या गाद्या टाकल्यात सुकत. आता ऊन जरा कमी झालं. कपडे भिजून झालेले आहेत. जे आपलं डेलीचं असतं काम तेच चालू आहे. आणि आमच्या आज किचनमध्ये काहीतरी स्पेशल बनते. मला वाटतं कुणालने तुम्हाला मगाशी दाखवलं आहे. तयार झालं आहे. नाही पहिला तुम्हाला मी भाग्या शेरू दाखवते. हे बघा दोघं जण फिरून वगैरे आलेले आहेत. त्यांच्या नाकामध्ये वास गेलेला आहे भजीचा, म्हणून ते जागे झालेले आहेत. आणि खायला दिलेलं त्यांनी काहीच नाही खाल्लेलं आहे. बघा सगळं तसंच पडलं आहे. भजी खायचेत. हां बघा कशी शेपटे हलते. थांबा सोडते तुम्हाला थोड्या वेळाने. हात बघा कसा बघतो तो. आता असा एक टक ना माझ्याकडे बघतच राहणार. मग आपल्याला दया येते. मग हां त्यांची ॲक्टिंग आहे ती. हे बघा दही भात दिलेलं आज खाल्लं नाही आहे. बाग्या तू नाही खाल्लंस. शेरूने खाल्ला नाही. तू खाल्लं नाही अजिबात. काय खायचे भजी खायचे. नाकात वास गेलाय भजीचा. हां चला बाहेरचं वातावरण बघा. ऊन पडले. ऊन चांगलं 10चं ऊन. थांबा मी सोडते तुम्हाला 1 मिनटं थांबा. सगळं पॅक करून ठेवते आणि मग सोडते. आणि इथे भजी बनवायचा कार्यक्रम चाललेला आहे. काय कुणाल मिरचीची भजी आहे माझ्या आवडीची. बघा ही मिरचीची भजी आहे ना लाईट पेटवते. मला खूप आवडते. आणि ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही आहेत आपल्या बागेतल्या. आणि दुधीची भजी स्पेशल. झाली कांद्याची बनवून बायको स्पेशल. कांद्याची भजी थोडी मला आवडते. कांदा भजी आम्हाला लोकांना आवडते. हां म्हणजे ही दुधीची भजी आहे ना खास माझ्यासाठी बनते. टाकू सगळी सगळी नको 5 टाक. मी ना एक टेस्ट करून बघितली मस्त झाल्या. तर बस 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 बस. कांदा भजी झाली करून. कांदा भजी झाली. दुधी भजी झाली. होईल आता. शिराची नको ना बस झालं भरपूर होईल एवढे. ही किती झाली बघ. बस बस दुपारी जेवायला नाही होणार मग. चला वाघ्या शेरूला बघतात माझ्याकडे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज बघा आज म्हणजे आराम आहे मला. आज नाश्ता बनवायचा आराम आहे. जेवणाचा पण आराम आहे. म्हणजे आज सुट्टी पूर्ण दिवस. कारण तुम्हाला सांगते. सांगितलं कुणाच्या पण तुम्हाला. हां ते बोलतात सांगितलं म्हणून. मी मगाशी ना नव्हते आतमध्ये बाथरूममध्ये होते मी. त्यावेळेस बोलले असलं तर काय माहीत नाही. तर आज आहे माझा वाढदिवस. किती वर्ष झाले मला पण नाही माहिती हो. 45. मला वाटतं वय सांगत नाही पण मी सांगते वय माझं. मला वाटतं 45 कंप्लीट झालं आणि 46 वर्ष चालू झालेलं आहे. आनंद आहे. म्हणजे कुणाला जेव्हा म्हणो ते बाहेर जाऊया म्हणून सकाळी. पण या दोघांमुळे मी नाही सांगितलं की आपण फिरायला जायचं. आणि ह्या दोघांना म्हटलं कसं करायचं मग. त्याच्यामुळे जीव माझा राहत नाही आहे. त्याच्यामुळे मी नाही सांगितलं. म्हटलं घरात असं बनवा भजी वगैरे मला आवडतात. म्हणजे मिरचीची भजी आहे ना ती आवडतात मला. 1 मिनटं शेरू काय झालं बेटा सोडते थांब. हा बघा हा कुई कुई करते सोडायला सांगतोय. आणि म्हणजे जेवणाचा आज आरामच आहे. जेवण बघू आता हे बाहेरून घरी आणतायत का नेतात अजून काही फिक्स नाही केलेलं आहे. बघते हे सगळं झाल्यानंतर त्यांना विचारते काय बोलतात ते. पण आज पुरा दिवस किचनमध्ये मला आराम भेटणार आहे. पण वाघ्या आणि शेरू यांचं बनवायचं आहे. कारण ते त्यांना कसं आता तेलकट वगैरे द्यायचं ना. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी चिकन वगैरे आणायचं. ते कुणाच्या जाऊन नंतरला घेऊन येतील. आणि त्यांचं मग पटकन कुकरला त्यांचं होऊन जाईल. 1 दिवस किचनचा आराम हेच बड्डेचं गिफ्ट असं मी समजते. ते काल म्हणवते कुणालच्या बाबा की म्हणजे ए शांत शांत ओरसला वगैरे जाऊया असं. बघा ह्याची किती गडबड चालू आहे. काय झालं
बोलू दे ना बेटा, असं काय करतो, बोलू दे मला. सोडते, थांब सोडते. हे असं जवळ असलं ना का असं त्यांचं हे असतं. मी नजरेसमोर नसले ना का बरोबर दोघं जण असतात. मी दिसली का दोघांची ॲक्टिंग चालू होते भाग्याची आणि शेरूची. जास्त करून शेरू ॲक्टिंग करतो. हां बसा, मी सोडते, थांब बसा बसा, सोडते. तर थोड्या वेळाने बोलते. हे आता डिस्टर्ब करणार, बोलून देणार नाही आपल्याला. बोला आता, बोला ड्रामेबाज, आता बोल. काय हां सोडते, चल थांब, मी पहिला सगळं बंद करू दे. तो गेट आपला बंद करूया, पुढचं दार बंद करूया, ना तर तू पळशील की नाही बाहेर. ह्याला सोडते. शेरूची काय भीती नाही. थांब. तू मम्मम का नाही खाल्ला आज? हां मम्मम का नाही तुम्ही संपवला? रोज खाता ना तुम्ही, आज काय झालं तुम्हाला? हां जा, चला भाग्याला पण सोडते जरा. कोण नाही आला, जा. जरासा कसला आवाज आला का नुसते गेला तर डायरेक्ट किचनमध्ये. बघा एंट्री, तो बघा गेला. त्या नाकात वास येत होता ना, आता बघा तिथे बघा. हां वास घेत राहील वेडा. चला, ते मम्मम कोण खाणार? चलो चला भातू घरात येते मी. चल हा, चला घरात चला. बघा कशी मस्ती यांची चालू आहे दोघांना सोडल्यानंतर. हां हे असं त्यांचा दंगा असतो. खेळतायत दोघं जण. बस सगळं पॅक करून ठेवलं आहे बघा दरवाजा वगैरे, म्हणजे खेळता बाहेर नको जायला म्हणून. जाम मस्ती करत बस. भाग्या बघा. शेरू तर आहेत मस्ती करू, पण भाग्याला तुम्ही बघा. हा बघा, तो असं शांत असतो. काय पडशील खाली बाबा, लागेल आपटणाला. सगळं गादी विस्कडून झाले. भाग्या हां असं असतं भाग्याचं. मूडमध्ये असलं का भरपूर खेळतो तो, मग शेरूला ऐकत नाही. चला उतरा खाली. शेरू खाली उतर. बस झालं भाग्या, बस. चला खाऊ खायचा, चला. बस झाला दंगा यांचा. झाली बाबा, मिरचीची झाली. गरम आहे खालची वाली बरोबर झाली का बघा मिरची. कुठली? ही वाली नरम असेल झाली का बघ जरा. ही वाली हां खाली तळाचे खाली आहेत का. त्यात मग तेल जरा कमी. भरपूर बनवली भाजी. खा आता, किती खाते. नाही मिरचीची मला आवडते, माझ्या स्पेशल आहे. बड्डेचं, माझ्या बड्डेचं गिफ्ट आहे हे भजी. थांब गरम आहे ना म्हणून थंड घेते मी. कुणालची माझी फेवरेट आहे. कोणी बाबाने बोललं का तू बनवलीस? अच्छा म्हणजे रेडी करून तू दिलंस. चला पकोडे, नाश्ता पण आणि जेवण पण असं वाटतं. हां मस्त. ही बघा भजी आपली दुधीची भजी आहे. ही दुधीची भजी मस्त एकदम टेस्टी झालेली. आणि ह्या मिरच्या आपल्या बागेतल्या ज्या अजिबात तिखट नाही आहेत, मस्त. हे माझा फेवरेट आहे मिरचीची भजी. कांदा भजी. आणि हे कुणालच्या बाबांचे आहे. आम्ही एकाच डिशमध्ये घेतले. हे घे पिशवी, हे घे. तर पाण्याची बॉटल घेतले का? फोन घेतले का? फोन. हां जा. आडा बंद करशील ना कुणाल. हां खूप लबाड माणूस आहे बघितला. मुद्दाम. ए शेरू तर घरात हो. आता सगळं काम झालं, म्हटलं चला थोडंसं तुमच्याशी बोलूया. मगाशी बोलायला घेतलं होतं शेरू आणि वाघा यांचं चालू होतं. आत्ता पण शेरू बघा इथे आहे बसलेला. हा बघा इथे. आता ही लादी ना, म्हणजे जमीन जे बाहेरचं आहे ना ते धुतलंय ना, तर थंडावा आहे ना, त्याच्यामुळे इथे येऊन बसलाय तो. वाघ्या आहे घरात. आणि हे दोघं जण गेलेले, अजून काही आलेले नाही आहेत. ते गेले तर आता मार्केटमध्ये. यांचं चिकन पण आणायचं होतं. आणि तुम्हाला मगाशी म्हणाल ना जेवणाचं आज आराम आहे, त्यांना मी नाही सांगत होते की नको मी काहीतरी बनवते. कारण सकाळी बघा भजी वगैरे खाले ना तेलकट, त्याच्यामुळे म्हणजे आता असं काही खायला पाहिजे असं काही गरजेचं नव्हतं. डाळ भात जरी केला तरी मी चाललं असं, पण ते ऐकलं नाही कुणालचे बाबा. ते
म्हणजे 2 दिवस झाले ते माझ्या मागे लागलेत, आपण असं करूया तसं करूया, म्हणजे काय काय प्लॅनिंग त्यांचं चालू होतं. पण मी नाही सांगितलं त्यांना. इथे माहिती काय होतं, गावी कुठे जायचं म्हटलं ना का पूर्ण दिवस जातो. म्हणजे समजा इथून मार्केटला जरी आता गेले ना तर 2-3 तास आरामात आपले जातात. येण्या जाण्यामध्ये वेळ जातो, भरपूर टायमिंग जातं. आणि त्याच्यामुळे बाकीची जी आपली कामं असतात ती सगळी खोळंबून जातात. आता माझं घरातलं काम चला ठीक आहे, थोडं मागे पुढं झालं तर चालून जातं. पण तरी पण शेवटी आल्यानंतर मग आपल्याला ते सगळं थकलेलं असतं आपण, करायचं म्हणजे मग ते जीवावर होतं. त्याच्यामुळे त्यांना मी नको सांगितलं. त्यांना म्हटलं आपण पाहिजे रात्री जाऊया, म्हणजे संध्याकाळी सगळं काम दिवसभराचं आटपून तर बघूया. आता छोटं मोठं काहीतरी घेऊन येतील जेवणासाठी वगैरे, ते तुम्हाला मी दाखवीन काय आणतील ते. केक वगैरे आणायचं म्हणत होते, मी नाही सांगितलं आहे केक वगैरे आणायला. एवढं अजिबात काही नको. मी म्हटलं काय लहान आहे का केक वगैरे कापायला. म्हणजे मुंबईला असताना ना, म्हणजे त्यांना अशी प्रचंड आवड आहे, असं सगळं हौशीने सर्व करायचे कुणालचे बाबा. सगळं अगदी माझं गिफ्ट वगैरे सगळं. पण इथे काय करायचं म्हटलं का म्हणजे काही ऑप्शन नाही आपल्याकडे. त्याच्यामुळे त्यांच्या परीने जसं जमेल तसं त्यांचं चालू आहे प्लॅनिंग. 2 दिवस झाले डबल. हां हे बघा, हा वाघ्या कालपासनं चिखलामध्ये लोळून येतोय. आत्ता पण पुरा चिखलाने माखून आला होता. म्हणजे काल तरी थोडंसं लागलं होतं ना चिखल. काल धुवून काढला असं त्याला सोडून फक्त ते नशीब लक्ष गेलं म्हणून, नाही तर पुरं घर खराब झालं असतं. आणि आता चेहरा बघा कसा करतो तो, शरीफ बनतो लय ना. मग दे बोल. त्याला पटकन पकडली दोघांनी, त्याच्यामुळे नाहीतर आहे ना पुरं घर चिखलाने हे करून टाकलं असतं. त्याला पाणी चालू केलं इथे. आता पूर्ण त्याला आंघोळच घालायला लागणार. चला 2 जण की नाही आत्ताच आले मार्केटमधनं. हे बघ मला बघ मेसेज आलाय बघ. दरवर्षी येतो ना बँकेकडनं मेसेज. हां मग नाही ना, आता विषय निघाला होता. माझ्या नवऱ्यानं तर अजून मला बड्डेचं विश नाही केलं. काय रे कुणाल बाबाने आता बोला काय बर्थडेचं काय विश करायचं. आता सकाळी एवढी भजी दिली बर्थडे गिफ्ट, विश करायच्या आधी बघितलं भजी. बारका टोप असतो छान छोटासा. जेवण बघा आणलं ह्यांनी हॉटेलमधनं, नाही तुम्हाला दाखवते मी. काय हे नान आहे वाटतं ना, नान आणलेले आहेत. म्हणजे गावी बघा असे मिळतात हा नान आहे बघा, चौकोनमध्ये आहेत. ही रात्रीची मुळ्याची भाजी आहे, ती आता मी काढली फ्रीजमधनं बाहेर. आणि ही बघा ही भाजी कसली आहे, पनीर काजू भाजी. ही बघा चला वेगळं काहीतरी वेगळं. हे घे तुझी घ्या. ते 2 जण बघा बाहेर जेवतात, त्यांचा आवाज बघा किती दोघांच्या बाऊलचा. पुन्हा बस खाली जेवायला. खाऊन तिकडे बाहेर गेला आता परत घ्या वाढून घ्या फटाफट. चला हे घे ताट देते. हे घे ताट. चला कांदा नाही काढला. कांदा होता ह्याच्यामध्येच आहे, वेगळा कांदा नाही घेतला. चल हवाय कोणाला दुसरा कांदा. बस झाला तेवढा. त्याला नको आहे. चल खाऊन बघा कशी टेस्ट आहे ती. चांगली असते, आम्हाला चांगली वाटते टेस्ट त्याची, आवडते. बघून तरी छान दिसते, म्हणजे वाटते चांगली. आता ह्याच्या पुढे काय पुढचा प्रोग्राम काय आहे. पुढचा आता तुम्ही ठरवाल, आम्ही काय नाही करू. मी कुणाला म्हटलं जरा पिक्चरची तिकीट बघ रे, गुगलवरती सर्च करून. बघितलंस मग पिक्चरची हाऊस आहे ना आम्हाला. म्हटलं गेलो असतो 2 जण. कधी नंतरला बघशील, मग कधी ठरवायचं कधी जायचं. मग पिक्चर आहे उशिरा तू नाही येणार. कुणाला नाही पिक्चर आवडत, तू पण यायचं चल ना. मग बघूया आधी बघूया, अजून काय फिक्स नाही झालंय, पण बघूया काय करायचं ते. का तो आधीच अजून पिकला नाही. चल तो खत घालूया आपण. खत कुठला तयार झालाय. बट आले की नाही तो खत हलवूया. चल हॅलो झाला तो खत 3 दिवस झाले. हॅलो जीवामृत. तर इथे आमचं झाड लावायचं आज राहून गेलं आहे बड्डेचं. आम्ही जे ठरवलं होतं ना की ॲनिव्हर्सरी बड्डे असेल तर आपण झाड लावायचं. पण दुपारी माझ्या पण लक्षात आलं होतं, मी बोलली ना. तू कधी बोलली. मी बोलली नाही जेवताना झाड नाही आणलं तुम्ही म्हणून. हां म्हणजे कुणालच्या बाबांच्या पण लक्षात आणि माझ्या पण लक्षात, आम्ही दोघं एकाच वेळी बोललो असं झालं. पण आता माहिती काय करणार, 2-3 दिवसांनी जाणार बाजारामध्ये. काय आणायला गेलं तेव्हा झाड आणणार. पण ते बघूया फुलझाड वगैरे आणायचा विचार आहे. हे जीवामृत तयार केलं
थोडंसं आपल्या कडुनिंबाच्या झाडासाठी, कारण आपलं कडुनिंबाचं झाड जे आहे ना ते थोडं सुकल्यासारखं झालेलं आहे, त्याच्यामुळे हे असं तयार केलं. आणि कसलं पाणी नकोय नकोय. हां हे जरा हलवायचं आहे, झालं ते तयार, कारण एक मला वाटतं 3-4-5 दिवस होऊन गेलेत. आता हे टाकतो त्या कडुनिंबाच्या झाडाला. म्हणजे काय तर हार मानायची नाही. हे बघा हे आपलं कडुनिंबाचं झाड ते बघा सुकल्यासारखं झालं आहे. त्यांना म्हटलं कडुनिंबाचं झाड घेऊन येऊया, पण ते म्हणतात की नको, ह्यालाच आपण ते जीवामृत टाकूया आणि बघूया प्रयत्न करून जगतं आहे का. जर का ते जगलं तर बघू, नाही तर मग नवीन आणता येईल मग. आणि सूर्य बघा मावळायला लागला आहे, रंग बघा आभाळात कसे ते. तर पाणी टाकायला लागेल ना, पाणी टाका आता. चला बनवूया. काय सुगंध सुटलाय बापरे खतरनाक सुगंध. तुम्हाला जर काय हे खताचं माहिती हवी असेल ना तर जुन्या व्हिडिओमध्ये आहे सगळं दाखवलेलं, एकदम जुने गेल्या वर्षीचे व्हिडिओ होते, तुम्ही बघा मग तुम्हाला माहीत पडेल. अगोदर हे सगळं दाखवलेलं, त्याच्यामुळे डबल म्हटलं कसं दाखवायचं, म्हणून मग मी काय दाखवलं नाही ह्यावर्षी काय. आमच्याकडे चहा पिण्याचा कार्यक्रम चालू आहे. चप्पल सरळ देऊ. कुठली? तुला पण चाय पाहिजे शेरू? तुला चहा हवाय? नुसतं मागे मागे, जिथे आई जाईल तिथे मागे मागे. कुठली चप्पल ठेवली? हा बघा चहा, हा पण कुणालच्या बाबांच्या हातचा चहा. हा स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी. मग आज मी किचनमध्ये गेलेलीच नाही. किती वेळा गेली? सकाळपासून एकदाच ना, मागे शेरूचं जेवण बनवलं तेवढंच. आज मी लायटर फक्त एकदाच घेतला हातामध्ये. मी मगाशी विचार करत होती, हां बरोबर, एकदाच मी लायटर घेतलेलं हातामध्ये आज. असं पाहिजे ना काहीतरी. मला काय माहिती, तुला माहिती, मला काय माहिती. नाही असा एक दिवस पाहिजे काहीतरी, की किचनपासून सुट्टी पाहिजे असं बोलते मी. आता काय पुढे रात्रीचा कार्यक्रम तुम्हाला माहिती. बड्डे कोणाचा? तुमचा. बड्डे गर्ल तू. कुणालच्या बाबांना मगापासून मी चिडवते, म्हणजे ऑन कॅमेरा नाही, ऑफ कॅमेरा. आता रात्रीचा पुढे काय कार्यक्रम आहे? बड्डे गर्ल तू कार्यक्रम नियोजन करणार ना? नको बाबा, माझ्या पोटाने उत्तर दिलेलं आहे, त्याच्यामुळे नको. आता बस झालं. सकाळपासून तेलकट, दुपारी बाहेरचं जेवण, म्हणजे नको. दुपारी आणलेलं जेवण अजून पण आहे थोडंसं उरलेलं, त्याला मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना असं म्हटलं काही नको, आता बस झालं, आपण घरातच काहीतरी बनवूया आणि खाऊया रात्री. इतका मला आराम भेटलाय ना आज दिवसभर. 1.5 तास मी झोपलेली आहे. किती वेळा बोलली मगापासून मी? दीड वेळा नाही मगापासून 4-5 वेळा मी त्यांना बोलली. 1.5 तास मी झोपली. मी कधी झोपत नाही इतका वेळा. दुपारची झोपली तरी एक 10 ते 15 मिनटं, पण आज मी 1.5 तास, म्हणजे जेवून झाल्यानंतर किचन थोडंसं आवरलं आणि 1.5 तास झोपली. ह्या गोष्टीचं मला नवल वाटतंय. तर ते पण मला बडबडतात, का सारखे की तू बोलून दाखवते 1.5 तास झोपली, 1.5 तास झोपली. आराम केलास ना, चांगलं झालं. म्हणजे हे गिफ्ट आहे आता. म्हणजे त्यांना सांगते असं महिन्यातनं एकदा किंवा म्हणजे वर्षातनं एकदा, म्हणजे इतका वेळ वाट बघत राहायला कोणाला वेळ आहे ना. महिन्यातनं एकदा असं पाहिजे, की मला तसं नाही, प्रत्येक बाईला जी किचनमध्ये 24 तास असते तिला असा एक दिवसाचा आराम पाहिजे. आणि तुम्ही कोण पुरुष मंडळी जर का बघत असाल व्हिडिओ, तर महिन्यातून हा प्रयोग करा एकदा. पुरा एक दिवस बाईला तुम्ही किचनपासून सुट्टी द्या, एकदम खुश होऊन जाईल. जसे मी आज खुश होऊन गेले. म्हणजे काही नको दुसरं. कारण वर्षाच्या 12 वेळा आम्ही किचनमध्ये असतो, त्याच्यामुळे असं वाटतं कधी कधी ना एक दिवस किचनचा आराम पाहिजे. चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आपण मुंबईला असताना चांगलं करायचं ना सगळं. इथे गावी काय ऑप्शन नाही ना. गावी काय आहे? गावी तुम्हाला आता केक घ्यायला, सकाळी केक बघितला होता आम्ही. थोडंसं ऐक ना, छोटासा केक घेतला होता, ठरवला दोघांनी कुणाने मी. आणि पेस्ट्रीचा लावलं तर टेस्ट करायला, तो खरीदना पडेल विकत दे बोल सांगितलं, दे विकत. ती पेस्ट्री आम्हाला दोघांना पण आवडली ना, आंबट थोडी लागायला. चांगलं नसतं कुठं तरळ्यामध्ये. कुणाला बोलतो बाबा तुला आवडलं, उद्या उगत आईला पण नाही आवडलं तर बडबड करेल, राहू दे राहू दे बोलू. आणि आता इतकं वय झालं, आता म्हटलं काय केक वगैरे कापायचे, त्याच्यामुळे नको उगाचच. आणि असं आता बघा त्यांनी खाऊन बघते, त्यांना आवडलं नाही. कधी काय फूड पॉयझनिंग वगैरे व्हायचं, उगाच आपल्याला परत त्रास. त्याच्यामुळे ते न खाल्लेलं बरं.
पण मुंबईमध्ये असताना आम्ही असं चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करायचो. म्हणजे माझं असं नाही, सगळ्यांचेच वाढदिवस त्यावेळेस म्हणजे बाहेर जायचं, शॉपिंग हे ते सगळं चालायचं. पण इथे काही ऑप्शन नाही आपल्याला, त्याच्यामुळे राहू दे, घरातच आपण केलेलं आहे ते चांगलं आहे. घरच्या घरी आनंद. चला बाय बाय, भरपूर बोलली.